गणपती भोळे लवकरात लवकर मैदानावरती यायचंय. ओळख परेड होईल आणि नंतर लगेचच सामन्याला नाणेफेक करून लगेचच चालू सामना केला जाईल. तरी कृपया गोपालकृष्ण मालगुण आपण लगेचच हजर व्हायचंय. आणि जर पाहिलं तर दोन्ही संघाच्या कर्णधारांनी लक्षात घ्यायचंय. विक्रांत सावंत असेल किंवा अजिंक्य भुते, लक्षात घ्या फायनल सामन्याचा निर्णय घेण्यापूर्वी टॉस झाल्यानंतर निर्णय हा सामना 5 षटकाचा होईल. म्हणजे एका गोलंदाजाला 2 षटकं टाकण्याची मुभा असेल, नाहीतर 5ही तुम्ही फ्रेश बॉलर काढू शकता. आणि आदरणीय बंड्या खानविलकर यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत. ठीक. हॅलो, चला आदरणीय पंचपाल विनंती असेल क्रीडांगणीच्या दिशेने या. ओमकार केदार समर्थन कक्षामध्ये या. चला दोन्ही संघ आपल्या प्लेइंग 9 मध्ये जर काही चेंजेस असतील तर करून घ्या. टेक्निकल टीम सज्ज झाली आहे. प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करा. दोन्ही संघ फ्रेंड्स विक्रांत सावंत. ओके, चला ओळख परेडसाठी अतिथी मान्यवर जे अतिथी मान्यवर म्हणून लाभलेत सर्व अतिथी मान्यवरांना विनंती करेन. थँक्यू. ओळख परेड केली जाते. आपल्या अतिथी मान्यवर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने जसे घेत जावे, देता देता घेणाऱ्याचे हात घ्यावे असं ते आपले अतिथी मान्यवर आहेत. सर्व अतिथी मान्यवर आपण पाहतोय. ओळख परेड इथे केली जाते. प्रत्येक खेळाडूची ओळख घरोलीच आहेत आणि घरोलीच संघांची ही ओळख आपण परेड करताना पाहतोय. पहिल्यांदा आपण ओळख परेडसाठी संघ पाहतोय. गोपालकृष्ण मालगुण संघ अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्व खेळाडू हे ओळख परेडमध्ये आपल्याबरोबर दाखल केले गेलेत. फ्रेंड संघाकडे आपण पाहतो. अतिथी मान्यवर आता वळलेत आणि त्या सर्व अतिथी मान्यवरांना विनंती करेन आपण तिथेच थांबा. नाणेकौल केला जाईल. गोपालकृष्ण मालगुण संघ आपल्या प्लेइंग 9 मध्ये काय चेंजेस आहेत का? गोपालकृष्ण मालगुण कर्णधार प्लेइंग 9 चेंजेस. नाणेकौल व्हायच्या आधी चेंजेस सांगायचे मित्रा. महेश दादा केदार. हॅलो, हॅलो चेक. गोपालकृष्ण मालगुण संघाची देखील प्लेइंग 9 हायचीच असेल. चला महेश केदार सर यांच्या हातातून नाणेकौल केल्या जाणार आहे. टॉसचा बस कोण ठरणार या सुपर डुपर रजनी मधील पाहायचं आहे. चला पंच पॅनल नाणेकौल करून घ्या. पंच पॅनल महेश केदार सर यांच्या हातातून नाणेकौल केल्या जाणार आहे. परेशदादा कुबडे सर आपल्याला देखील विनंती करेन. अमित दादा गणवटकर सर आपण देखील तिथे या. नाणेकौल केल्या जाणार आहे. या अंतिम मेगा फायनल मध्ये टॉस सुपर डुपर ठरणार कोण इथे बॉस. नाणेफेक केली जाते. चला दोन्ही संघांचे कर्णधार एक एक स्टेप पुढे या. दोन्ही संघांचे कर्णधार चला दोन्ही संघांचे कर्णधार विनंती असेल नाणेफेकसाठी अजिंक्य भूत आणि दुसऱ्या साईडला कर्णधार बदलला गेलाय. रोहित चव्हाण वरती आपण पाहतोय. चॉकलेट बाय रोहित चव्हाण
अगदी दाढीबिडी करून आलाय. नाडिकोल जिंकतोय काही आपण पाहायचं असेल. हिल्सली टेल्स कोण जिंकणार आहे ते पाहायचंय. आश्चर्य दिले हा अंतिम नाडिकोल. टॉसचा बॉस इथे कोण ठरते पाहायचंय. नाडिकोल केली आहे आणि टॉसचा बॉस चॉकलेट बॉय रोहित शर्मा इथे ठरलाय आणि पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय इथे घेतला जातोय. समोरील संघ गोपाळकृष्ण मालगुण संघाला आमंत्रित केलं जाणार आहे की आपण पहिल्यांदा फलंदाजी करायची असेल तर मान्यवर वर्ग आपल्याला विनंती करेन आपण व्यासपीठावरती स्थानापन्न नोंद घ्या आणि आमच्या व्यासपीठाची शोभा वाढवायची असेल. सर्व अतिथी मान्यवर यांना विनंती करेन आपण व्यासपीठावरती बसा आणि व्यासपीठाची शोभा वाढवायची असेल. चला फ्रेंड्स सगळ्यांना नाडिकोल जिंकले. सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट. पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. समोरील संघ आमंत्रित केलाय. चला लायमन वर्ग आजची शेवटची रचना आहे. शेवटचे काही 48 चेंडू 48 नाही म्हणता येणार. सामना हा 5 षटकांचा असेल म्हणजे 60 चेंडू आपल्याला राहिले. त्या 60 चेंडूवरती आता डीजे आणि महिला दिनाच्या सर्व महिला वर्गांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महिला दिन सुरू झालाय आणि त्यांच्यासाठी खास परवडी आपण केली गेली आहे. एक लकी चिठी उचलली जाणार आहे. त्यामध्ये 3 चिठ्या उचलल्या जाणार आहेत. या 3 चिठ्यामध्ये कोण ठरणार भाग्यवान विजेती तिला दिली जाणार आहे साडी. थोड्याच वेळात हे डिक्लेअर केलं जाईल. ज्यांनी आतापर्यंत नावं नसतील दिली तर आर्यन याच्याकडे आपण नावं सुपूर्द करायची असेल. जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने जसा आरंभ केला जाईल. जाऊया चला सजरा सर्वांना विनंती असेल. चला 1 वाजून 7 मिनिटं झाली आहेत. पंच पॅनल विनंती असेल जास्त वेळ घेऊ नका. सुरू करू का हे? नको 2 सेकंदचा कालावधी लागणार मला. 2 मिनिटं. रवींद्रजी केदार सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर. जाऊया सामन्याच्या दिशेने. जेव्हा मुखातून निघतं प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलांचा सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. गणपती बाप्पा चंडिका माते की. चला लेट्स प्ले. जाऊया सामन्याच्या दिशेने. ज्याच्या पदवर्षाने पावन झालेली भूमी आणि त्या भूमिकेत आपण पाहतोय ही पडलेली महास्पर्धा केदारवाडी प्रीमियर लीग 2K25 पर्व तिसऱ्या पर्वाचा मार्करी कोण ठरणार याच्यासाठी केला होता टहास. जेणेकरून आपला शेवट गोड केला जावा. फटाक्यांची आतिषबाजी आणि
फटाक्यांची आतिषबाजी झाल्यानंतर एखाद्या माणसाला जेव्हा अचानक येतो झटका, तशी झालेली ही करबाती. पहिला चेंडू यावेळी आपण पाहायचा आहे, याच्यासाठी केला तट्टास पहिलाच बॉल. अप्रतिम प्रयत्न इथे केला गेला होता. निर्धाव चेंडूने या फायनल सामन्याला आपण सुरुवात केलेली पाहायला मिळते. मेगा फायनलचा सामना आहे, थरार आहे तो जिंकणार. तो केदारवाडी प्रीमियर लीग 3 मध्ये आपल्या नावाचा आलेख दमकम नक्कीच उचलणार आहे. त्यामुळे टाकलेला फटका लाजबाब होता, अगदी सरळ बॅटने खेळण्याचा प्रयत्न आहे. सामना 5 षटकांचा आहे, त्यामुळे अजिंक्य या क्रीडांगणामध्ये राहणं जिवंत गरजेचं असेल. प्रयत्न करणार नाहीये विक्रांत सावंत. कशा प्रकारे गोलंदाजी यावेळी करतो, यावेळी खोदून काढण्याचा प्रयत्न केला होता. सलग तिसरा डॉट बॉल येतोय, लाजबाब टप्पा इथे अटेंड केला जातोय. विक्रांत सावंत ऑल भगवतीनगर सगळं करून अनेक दिवस क्रिकेट खेळलाय, अनेक वर्षांचा दांडगा अनुभव त्याच्याकडे राहिलाय आणि या KPL पर्व 1 चा अंतिम विजयाचा मान या गोप्याने पटकावला होता. नंतरचा चेंडू अगदी फुल टच पद्धतीचा होता. येतोय फायनलचा पहिला चौकार या निघाला असेल आजूच्या बॅट मधून. चेंडू फेकल्यानंतर गोलंदाजाला माहिती होतं की हा चेंडू थोडासा इथे खराब होता, त्याच्यावरती समाचार पुढे पुढे घेतला जातोय. फटाक्याची आतिषबाजी यावेळी टाकलेला चेंडू नो प्लस 1 टोटल 2 धावा. 5 मिनिटं फटाके वाजवतात त्यांना कृपया करून विनंती असेल, प्लीज मॅच चालू आहे, फटाके आता वाजवू नका. गोलंदाज आमचा घाबरतोय. जाऊया खेळाच्या दिशेने. विक्रांत सावंत पुढे इथे सज्ज झालाय. फ्रेड सगळ्याकडून काय खरामती करतोय. पुढे त्याला मीडियम पेसर कशा प्रकारे गोलंदाजी करेल. यावेळी टाकलेला चेंडू रडारमध्ये सापडला चेंडू वावराच्या बाहेर फेकून दिला जातोय. येत्या 4 धावांसाठी या चौकारच्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती तब्बल दुहेरी अंकांमधला मधला प्रवेश. धावसंख्या टीमची टोटल 10. यावेळी टाकलेला पुन्हा इथं स्वेर पद्धतीचा चेंडू आहे. इथे तो भटकला दिशा करणार संघात ही दुर्दशा. वाईट प्लस 1 सौरभ केदार बेबी स्पोर्ट संघाचा खेळाडू थोडासा नाकाम ठरला. आतापर्यंत चांगली कामगिरी करत आला या संपूर्ण स्पर्धेमध्ये, पण ऐनवेळी या चुका होत आहेत. कारण अनिकेत चव्हाण पहिल्यापर्यंत चेंडू चांगले फील्ड केले गेले होते, शेवटचा चेंडू फील्ड करायचा होता तिथे करू शकला नाहीये. हा चेंडू वरती दाखवून दिला जातोय. चेंडू चाललाय चौकारासाठी, येतोय 70 चौकार. धावसंख्या 16. सर्कलच्या बाहेर 2 धावेसाठी चाललाय आणि ज्या प्रकारच्या धावा खेळांगणामध्ये येणार तसाच गोपाळकृष्ण मालगुड संघाचा आवाज हा प्रेक्षक गॅलरीमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला भेटणार आहे. 2 धावा आल्यात या पहिल्या चेंडूवरती, तिथे एकही धाव देणं नव्हतं आवश्यक, तिथे जाऊन पोहोचले आहेत. आयुष्यामध्ये जर बघायला गेलात तर सरडा हा कधी रंग बदलतो, तसाच क्रिकेटचा खेळ देखील आहे. कधी रंग बदल यावेळी लक्षात पुन्हा एकदा गडबड झाली असेल आणि गडबड झाल्यानंतर कुठेतरी थोडस स्माइल चेहऱ्यावरच जाते. गोड स्माइल आलं होतं पण ते कुठेतरी चाललंय. स्माइल आता करावं लागेल. हसरा चेहरा हा नवीन बोलतो, पण मनात असंही दुःख दाखवावं लागेल. सुख आणि दुःख याच्या बदला अंतर असणारा हा खेळ आपण पाहतोय. नंतर या चेंडूवरती फुटबॉल तिथे खेळायचा होता. हात जर टाकला असता तर चेंडू आणला असता, पण तिथे आणू शकला नाहीये. चेंडू चालला असेल सीमारेषा पार. येतोय अजून एक केदारवाडी प्रीमियर लीग चौकार. या चौकारच्या मदतीने धावफलक पोहोचलंय 23 धावसंख्येवरती. यावेळी टाकलेला परफेक्ट ब्लॉकरचा चेंडू खोदून काढला गेला. नक्कीच ब्रह्मास्त्र वापरलं जातं. तो टार्गेटची गोलंदाजी पाय आणि बॅट याच्यामध्ये जे काही अंतर आहे त्यामध्ये गोलंदाजी इथे केली जाते. तो टार्गेट गोलंदाजी आपण पाहतोय. गोलंदाजी मार करून नेक्स्ट बॉल अराउंड विकेटने केलेला बॉल यावेळी इलेक्ट्रिकच्या बाहेर जाणार होता. पंचाचा सिग्नल या स्वीट डिलिव्हरी इथे पाहतोय. म्हणजेच काय अतिरिक्त चेंडू इथे फेकले जात आहेत. अतिरिक्त चेंडू आता रोखणे यावे गरजेचं असेल. हे अतिरिक्त चेंडू इथे रोखावे लागतील आणि अतिरिक्त चेंडू रोखण्यासाठी फ्रेंड संघाचा गोलंदाज काय करतो. येणाऱ्या चेंडूवरती यावेळी टाकलेला चेंडू इलेक्ट्रिकच्या बाहेर आहे. अशीच जर गोलंदाजी केली तर या सामन्यापासून थोडंसं वंचित राहू शकतो.
अतिरिक्त चेंडू इथे टाकले जात आहे. समोरच्या संघाला हे अगदी मोफत स्वरूपातले हा दिवाळीचा बोनस ज्या प्रकारे दिला जातो त्या प्रकारच्या धावा इथे दिली जाते. त्यानंतर सुरुवात उशिरा झाली तरी चालेल, पण मैदानात पुन्हा एकदा गाजवायची संधी इथे मिळाली आहे, ती संधी इथे निर्माण करावी लागेल. नेक्स्ट बॉल यावेळी गोलंदाजी मार करून यावेळी खेळा फटकाला जवाब होता. यशासोबत गेलेला चेंडू होता. विकेटचं पतन इथे घडलं जातं. पहिला धक्का, पहिला हादरा इथे लागला असेल. षटक 2चा खेळ इथे समाप्त होतोय. 2 षटकांचा खेळ असे समाप्तीनंतर एक गडी बाद. धाव टक्के टीमची टोटल 25. वरती जाऊन पोहोचली आहे. कर्म बघावे लागतील आता. कोणाचे चांगले इथे कर्म आपल्याला पाहायला भेटणार आहे. प्रत्येकदा मीडियम पेसर गोलंदाजी पार करून विक्रांत सावंत वरती इथे दाखवलेला विश्वास आपण पाहतोय. या खेळीला फटका अतिशय सुंदर आहे. आणि क्रिकेट प्रेमी असंच म्हणतात, क्रिकेट प्रेमी आता असंच म्हणत असेल, एखादी पोरगी सोडून गेली तरी चालेल, पण क्रिकेटची मॅच काहीही हरलो पाहिजे. नंतर त्या चेंडू पंचाचा सिग्नल येतोय. +1 टोटल 2 धाब्यांचा इशारा इथे दिला जातोय. 2 धाबे देखील आता खूप महत्वाचे ठरणार आहेत. गेटवरती नवीन फलंदाज शुभम पवार आपण पाहतोय. गत मॅचचा मॅन ऑफ द मॅचचा किताब ज्याला पटकावला होता. या नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. आता चांगलं सिलेक्शन घडलं. ज्या पहिल्या चुका झाल्या होत्या त्या विसरल्या जात आहेत. त्यानंतर टाकलेला चेंडू अतिशय सुंदरपणे सौरभ केदारच्या मदतीने सिलेक्शन इथे केले जात आहे. धाबला पोहोचलं असेल. तब्बल टीमची टोटल धावसंख्या 28 वरती जाऊन पोहोचली असेल. विक्रांत सावंत कुठेतरी थोडासा इथे गडबड करतोय की काय. यावेळी लो फुल टॉस रडार मध्ये सापडला चेंडू पाठवला जातो प्रेक्षक गॅलरीला. क्षेत्ररक्षकाला बाय बाय सी यू इथे टाटा केलं चेंडूने. चेंडू चालला असेल 4 धाब्यांसाठी. आमचं नाव पाडायला खूप जण उभे आहेत, पण नाव टिकवण्यासाठी आम्ही क्रीडांगणामध्ये खेळ खेळत राहणार. हाच खेळ इथे सातत्यपूर्ण खेळत जातोय. तोच खेळ आपण रंगलेला पाहतोय. पुढे एकदा गोलंदाजी मार करून विक्रांत सावंत फ्रेंड्स संघाकडून संधी मिळाली आणि ह्या वर्षी देखील अंतिम सामन्यापर्यंत धडक मारली जाते. यावेळी चेंडू स्वेर इथे ठरतोय. वाईट +1 टोटल 2 धाबा या चेंडूवरती मोजल्या जात आहेत. ना मुन्ना ना, आता चुका करून तुला चालणार नाहीयेत. ह्या चुका कुठेतरी थोड्याशा महागड्या ठरू शकतील. नेक्स्ट बॉल अजिबुतेसाठी यावेळी रडार मध्ये सापडलेला चेंडू. क्षेत्ररक्षक तिथे आहे. नाही बनलाय निसर्ग निबेडकर. वा, वैशाख निबेडकर काय अप्रतिम क्षेत्ररक्षण केलंय. अप्रतिम क्षेत्ररक्षण यावेळी केलं गेलं. आपल्या संघासाठी धाबा रोखायचे आहेत. तो प्रयत्न इथे सातत्यपूर्ण केला जातोय. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला गेला होता. क्षेत्ररक्षक तिथे नसेल. चेंडू 28 सर्कलच्या बाहेर 2 धाबांसाठी चालला असेल. 2 धाबा इथे मिळत आहेत. प्रत्येक चेंडूवरती धाबा येणं गरजेचं आहे. टीमची टोटल धावसंख्या 36 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. धावसंख्या 36. परत एकदा मीडियम पेसर कशा प्रकारे गोलंदाजी करत असतो हा खेळ इथे दाखवायचा असेल. नंतर शिक्षक या ठरला इथे सफलपूर्वक पंचाचा सिग्नल येतोय. वाईट बॉल आणि शिमग्याची एक थाग आहे. अटकी रे आता गोलंदाजीवरती आले का फटके अशात मडावे लागेल, कारण स्वेर डिलिव्हरी चालली आहे. खराब गोलंदाजी या गोलंदाजी चालली असेल. यावेळी चेंडू पुढे एकदा यावेळी पाहायचं आहे. यावरती लेग बायच्या स्वरूपामधली एक धाव इथे घोषित केली जाणार आहे. यावेळी लेंथ आणि लाईन बघितली नव्हती, यावेळी सुधारली जाते आहे आणि सुधारण्याचा प्रयत्न इथे केला जातो. विक्रांत सावंत पुढे एकदा मीडियम पेसर कशा प्रकारे गोलंदाजी करेल. समोर आहे अजिंक्य बुधे. यावेळी पुढे एकदा बॉल चेंडू चालला असेल 2 धावांसाठी. मी जे बोललो होतो ना तसंच कामगिरी करतोय. कुठेतरी अंतिम इशारामध्ये चाललेल्या ह्या चुका आता करून चालणार नाहीयेत. एक चूक उपविजेता आणि विजेता जो उपशब्द आहे ना याच्यावरती तुम्हाला समाधान मानावं लागणार आहे, पण मारू देणार नाही. विक्रांत सावंतकडे क्षमता आहे, कमबॅक करावं लागेल. यावेळी चेंडू अगदी सरसपूर्वक खेळून काढला जातोय. षटक संपल्याचा इशारा इथे देतोय. 3 षटकांचा खेळ समाप्त. 3 षटकामागे धाबा तब्बल बनवल्या गेल्या. एक गडी बाद 41. थँक्यू.
चंडिका मांडवडी संघाचा रोहित यावेळी दाखल झालाय. पहिलाच बळी यावेळी पाहायचं असेल, हलक्यात आउटसाईडला ड्राईव्ह केला जातोय. एक धाव. एकदम इथे खर्च केली जाते. क्रिकेट म्हणजे काय? क्रिकेट म्हणजे श्वास, क्रिकेट म्हणजे जीवन आणि क्रिकेट म्हणजे मैत्रीचा संवाद चालत आलाय तोच म्हणजे क्रिकेट. चला धावूया. धावसंख्या 42 वरती असेल. आताचा चेंडू हा डेट असेल. 1 मिनिट. धावसंख्या 41 असेल. 42 झाल्या होत्या. आताचा चेंडू हा डेड बॉल. आणि विश्वराज डांगे सर यांच्याकडून पारितोषिक आले. रोहितने जर विकेट घेतली तर रोख रक्कम 500 रुपये सुवर्ण संधी असेल. शुभम पवार पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज दिला असेल. उमसे ठावरेवाडी संघाला अखूट टप्प्याचा बॉल. अगदी रडार मध्ये सापडला चेंडू. रडार मध्ये सापडलेला चेंडू पाठवून दिला जातोय. सीमारेषा पार येतोय. अगदी दणदणीत खडखडीत हसवा आणि फसवा करणारा हा चौकार इथे खेचला जातोय. शुभम पवार पुढे एकदा यावेळी सज्ज झाला असेल. पुढ्यातला बॉल हेलिकॉप्टर उडवायचं होतं. विक्रांत सावंत याच्यामध्ये हेलिकॉप्टर जाऊन पोहोचला असेल. निर्धाव चेंडू येते आणि शुभमकडे क्षमता आहे. अखुटप्प्याचा बॉल. मोठा फटका. जरूर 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 चेंडू मोजला जातोय. जिगरबाद येतोय. शुभमच्या बॅट मधून चौकार. शुभम आहे. शुभमकडे क्षमता आहे आणि तशीच फलंदाजी इथे करावी लागेल. शून्यातून विश्व निर्माण करण्यात जी काही मजा आहे ना, त्या आयत्याच्या पाठीवरती रेगोडा मारण्यापेक्षा सोपी राहिलं. हा चेंडू लावणं सोपं नाहीये. शुभम इज ऑन फायर. ज्या प्रकारे फायर ब्रिगेडची गाडी सुसाट येते ना खेळांगणामध्ये, तशीच शुभमची आता गाडी कुठेतरी फायर ब्रिगेड सारखी इथे बिघडत चालली असेल. अकुटप्प्याचा बॉल. मोठा फटका. अपेक्षित उंची घेतलं. बाई काय हा प्रकार. पागल झालाय का? हा नक्की पागल केलाय. विक्रांत सावंत त्याच्या चेहऱ्यावरती गंभीरता उडाली. विक्रांत सावंत काय तो प्रकार. सोडलान गुलीगत सोडलान चेंडू. यानंतर टाकलेला चेंडू पंचांचा वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अगदी जसा गुलीगत धोका द्यायचा ना, तसा गुलीगत धोका दिला या चेंडूवरती विक्रांत सावंतला. चेंडू गेला होता सीमारेषे बाहेर. 4 धावा आल्या त्यानंतरचा चेंडू.
शुभम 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 या विचारला इथे हवी आणि कमी दाखवली. शुभम खेळाडू शुभमने दाखवून दिलं इथे धावफलक पोहोचला असेल टीमची टोटल धावसंख्या. होय होय 62 62 धाबाच कुडकारवरती लागले असून शुभम काय फलंदाजी केली आहे. शुभम पवारने अप्रतिम अतिशय सुंदर पंकडेचे माणसं 3 नियम पाळले पाहिजेत. शांतता संयम आणि नंतर पूर्णतःपणे कार्यक्रम. आता कार्यक्रम करावा लागेल. अकुटप्पाच्या चेंडूवरती कार्यक्रम करण्याचा प्रयत्न नक्कीच अजून केला होता. अजू पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. झुंज देतोय. झुंज दिल्यानंतर चेंडू यावी पाहायचा असेल. अप्रतिम क्षेत्ररक्षण इथे घडलं जाते. धावा रोखण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. स्वतःला असं बनवा की आपण जवळ असला तरी भीती वाटली पाहिजे, लांब असला तरी भीतीच वाटली पाहिजे. या चेंडूवरती पाहायचं असेल. सलग 3 चेंडू निर्धाव आलेत. आजू कुठेतरी कमी आणि हमी जाणताय की काय आजूची. आणि गोलंदाजीवरती कोण आहे ज्याने पंचांची भूमिका या संपूर्ण टुर्नामेंट मध्ये केली आहे. पंचांची भूमिका करत असताना गोलंदाजी कुठे करायची, कोणत्या टप्प्यावरती चेंडू उसळी घेतो नाही घेत आहे हे जाणले पंकज खेळून. अप्रतिम गोलंदाजी इथे त्याच्या माध्यमातून केली जाते. आणि त्यानंतर या चेंडूवरती पाठवला जातोय. चेंडू चालला होता अगदी हवाई सुंदरी हवाई सफर करत चेंडू चाललाय 4 धावांसाठी. या 4च्या मदतीने धावफलक 66 या धावसंख्येवरती दान पोहोचलं असेल. अकुटापाचा बॉल मोठा प्रयत्न केला गेला होता. मागचं षटक थोडस महागडे ते ठरलं असेल. टोटल 21 धावा खर्च केल्या गेल्या होत्या. त्याच्यामध्ये शुभम पवारच्या बॅट मधून 5 चौकार आपण उत्तुंग पाहिलं असेल. सुरुवात थोडीशी कठीण आहे. अपयश येईल पण अपयश आता स्वीकारावं लागणार आहेत. या डावावरती स्वीकारला होता. चेंडू चालला असेल 2 धावांसाठी. या 2च्या मदतीने धावा 68 धावा बनवल्या गेल्या. या षटकामागे तब्बल फक्त 6 धावा बनवल्या गेल्या. 68 धावा बनवल्या गेल्यात आणि 69 धावांचं लक्ष दुसऱ्या इनिंग मध्ये जे ठेवलं जात आहे तिथपर्यंत आपण जाऊया. सुमधुर संगीत डीजेच्या दुनियेत. धाबा 69 धाबा बनवावे लागतील. चेंडू किती 30 म्हणजेच काय प्रति चेंडू मागे 2 ची सरासरी 13.80 ची सरागती इथे आखणे गरजेचं आहे. पंचांचं सिग्नल येतोय. इथे सुरुवात केली जाणार आहे. थोडीशी गडबड इथे झाली आहे. कोणाला समजलं असेल त्याच्या चेहऱ्यावरती आला स्माइल. पहिलाच बॉल इथे ठरला घातक. इनस्विंग म्हणजेच काय टप्पा घेतल्यानंतर चेंडू आतल्या दिशेने येण्याचा प्रयत्न केला. कुठेतरी विक्रांत साबण इथे फसत चालला असेल. लाजवाब टप्पा इथे अटेंड करायचं असेल. परत एकदा मीडियम पेसर आपण गोलंदाजी मार करून पाहतोय. अजू नंतरचा बॉल यावेळी आत घेण्याचा इथे प्रयत्न केला गेला होता पण त्याचा सिग्नल यावेळी नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नो चेंडू म्हणजेच का अतिरिक्त धाब्याने धाबांचा झालेला हा श्री गणेश आपण पाहतोय. स्कोर कार्ड इथे ओपन केले गेलंय. ओपन केल्यानंतर कुठेतरी हा फलंदाज आता बरसेल की काय पण गोलंदाज बरसत चाललाय.
पंचांचा नो बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. आपले अतिथी मान्यवर पाहतोय. दोन धाबात आपण स्कोर करवती लागली असतील. पुढे तयार. नेक्स्ट बॉल अगदी रडार मध्ये सापडलेला चेंडू. आओ भाई आओ, मुझे मालूम चेंडू होता हा. म्हणजेच काय, अगदी लॉलीपॉप द्यावा ना तसा दिला गेला होता. लहान पोरांना कसा दुकानातला लॉलीपॉप दिला जातो तसा हा चेंडू दिला होता. लो फुल टॉस अगदी कडबट करून चेंडू पाठवला गेला सीमा बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धाबीसाठी. त्यानंतर क्षेत्ररक्षक यावेळी चुकला असेल. फॉम्बल म्हणलाय. चेंडू यावेळी चालला असेल. मिडल ऑफ द बॅट करत येतो मिडल ऑफ द चौकार. आणि हा सामना जर कोणावरती जर अवलंबून राहिला असेल ना तर फलंदाजी करत असताना तुम्हाला सर्वांचा लाडका विक्रांत सावंत याची फलंदाजी महत्वाची आहे. आणि जर गोपाळ गोष्ट मालवण संघाला जर सामना जिंकायचा असेल तर अजिंक्य बुटे याचे 12 चेंडू हे खूप महत्वाचे आहेत. सामन्याचे रिझल्ट देणारे हे दोन्ही आहेत. आणि दोनांमध्ये असलेली क्षमता दम आहे ना म्हणून चर्चा केली जाणार का गावागावात. नंतरचा बॉल रडार मध्ये सापडला. रडार मध्ये सापडला चेंडू आर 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 पार इथे पाठवून दिला जातोय. चेंडू गेलाय बॉर्डरच्या बाहेर. 4 धाब्यांसाठी येतो फ्रेंड चौकार. आणि फ्रेंड चौकारानंतर धावसंख्या टीमची टोटल स्कोर करवरती तब्बल स्फोटली आहे 14 धावसंख्येवरती. 14 वरती विक्रांत सावंत नक्की विजयाचा 14 हा करणार. याच्यामध्ये काही क्षमता नाहीये. विक्रांत सावंत काय करणार काय. धाबांची जी सरागती होती म्हणजेच काय 13.80च्या गतीने धावा बनवायच्या होत्या त्या गतीच्यापेक्षा जास्त धावा बनवणार विक्रांत सावंत. शेवटच्या षटकामध्ये थांबणार नाही कारण प्रेशरमध्ये प्रेशर कुकरची देखील शिटी वाजते त्याला चांगलंच माहिती असेल. शांतता शांतता यावेळी अडवलाय बॉल. यष्टरक्षक ठरलाय ते सफलपूर्वक. निर्धार चेंडू येतोय. इनस्विंग चेंडू एका ऍक्शन मध्ये इनस्विंग आणि आउटस्विंग हा गोलंदाज फेकतो. एकाच ऍक्शन मध्ये फेकण्यासाठी ओळखला जातो. अजिंक्य बुटे नेक्स्ट बॉल. यावेळेस आपल्याला चेंडू तिथे क्षेत्ररक्षक चुकला असेल. चेंडू चाललाय 1 2 2 2 4 धाब्यांसाठी 1 2 का 4 4 4 4 धाबा इथे मिळतील. 4 धाबा मिळत आहेत. या 4च्या पद्धतीने धाव फलक 18 वरती जाऊन पोहोचला असेल. टीमची टोटल धावसंख्या 24 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 51ची गरज असेल. 24 चेंडू 51 धाबा ह्या बनवाव्यात लागणार आहेत. संघ आपण पाहतोय फ्रेंड्स संघ आणि प्रथमेश पवार आपल्या संघाच्या विरोधात खेळतोय. अचंबित आहे कारण आपल्या संघाच्या विरोधात खेळत असताना काय करणार प्रथमेश पवार हे खूप बघण्यासारखं असेल. गोलंदाजी बार करून यशला इथे दाखल केले जाते. समोर यावे असेल सीओ कशा प्रकारे कामगिरी करेल. पहिल्या षटकाचा खेळ इथे झालाय. संपुष्टात आलाय. धावसंख्या बनवली गेली टीमची टोटल 18. पहिला चेंडू अगदी प्रेक्षक गॅलरीमध्ये चालणारा चेंडू होता. 2 धाब्यांसाठी जाणारा चेंडू इथे असेल. शरदजी नाईक सर यांचं या ठिकाणी आगमन झालंय. सर वेलकम. आपलं सरचे स्वागत असेल. हेलिकॉप्टर यावेळी लँड केलं गेलंय. चेंडू चालला असेल सरळ बॉर्डरलाईनच्या बाहेर. आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने जाणारा हा चेंडू होता. 4 धाबा इथे मिळतील. पुढे एकदा यावी 4 धाब्यांसाठी सन्नाटा यावी गोपाळ कृष्ण मालगुण संघाचे. चेंडू जेवढा तुम्ही आखूड टप्प्याचा टाकाल ना तेवढे तुम्ही फटके खाणार आहेत. यावी पुन्हा एकदा हटका फटका. यावी चुकला होता. बॅटची हलकीशी एज घेतल्यानंतर 1 धाब्यासाठी चेंडू चाललाय. फर्स्ट स्लीप आणि यष्टरक्षक या दोघांमध्ये झालेली कॉम्बिनेशन चुकलं. ताळमेळ गडबड घोटाळा. मोबाईल मध्ये नेटवर्क आणि क्रिकेटमध्ये फुटवर्कला खूप काही महत्व दिलं जातं. फुटवर्क आणि नेटवर्क कोण जुळवलं इथं नेटवर्क जुळवलं जातं. चेंडू चाललाय. नो +4 टोटल 5 धाबा. नो दिलाय पंच.
याने आणि त्यानंतर चेंडूच गेलाय 4 धाब्यांसाठी. टोटल मितीन 34 आणि 34 मध्ये हा डेड बॉल इथे दिला जाणार आहे. धाव संख्या 34 हा डेड बॉल असेल. धाव संख्या 34. गोलंदाजावरती आला इथे दबाव. दबाव म्हणजे पाडेल का तो प्रभाव. साईड चेंज. आतापर्यंत संपूर्ण स्पर्धेमध्ये ओव्हर द विकेटने गोलंदाजी करत होता, आता रन द विकेटने करतोय. या ब्रह्मास्त्र इथे वापरलं गेलंय. ब्लॉकर पद्धतीचा चेंडू. टो टार्गेट ही करायची गोलंदाजी, हीच करावी लागणार आहे गोलंदाजी. पुढे एकदा कशा प्रकारे यश आपल्या संघासाठी यश संपादन करतोय का. पुढील चेंडू टप्प्याचा अगदी रडांमध्ये सापडलेला चेंडू पाठवून दिला जातोय. सीमा रेषा पार. आलाय KPL चा चौकार. ह्या चौकाराच्या मदतीने धाव संख्या 38. या षटकामध्ये 20 धावा खर्च केलेत. हाताळायचं नाही, समोरच्या संघाला वाट लावायचा. तो गोलंदाज इथे दाखल केला जातोय सुशांत. आणि विक्रांत साबंतची विकेट घेतली का ह्याचं प्रत्युत्तर आता त्याला द्यावं लागणार आहे. सुशांतचा पहिला चेंडू बेलबागेत पण नाही, अलिबागेत पण नाही. चेंडू अगदी क्रीडांगणाच्या बाहेर इथे फेकला जातो. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातो पंच यांच्याकडून. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातो. अतिरिक्त धाब इथे मोजली जाते. गोलंदाजीवरती चाललेली ही दिशा भटकत चाललाय. या वेळेला चेंडू अगदी रडारमध्ये सापडला. चेंडू गेलाय सीमा रेषा पार. येतोय चौकार. कुठेतरी सामना हा गोपाळकृष्ण मालगुडी संघाच्या बाजूने नीट चढ चाललाय की काय. क्रिकेट आहे. क्रिकेट वरती जर थर हा चेंडू पाठवून दिला जातोय सीमालेन बॉर्डरलाईनच्या बाहेर. सेम टू सेम फटका. मला वाटतं सौरभ दादा मयेकर यांनी लाईव्हचा रिप्लेशन दाखवला नाहीये. ऍक्शन रिप्लेचा नमुना इथे पेश केलाय. विक्रांत सावंत अतिशय सुंदर वाकडा तिकडा बाळवीचा हिरवा पाला. दूर मारेगा विक्रांत सावंत. झुकेगा नहीं साला. हा इथे दाखवून देतोय 3 चेंडूवरती 3 चौकार. विक्रांतकडे ती क्षमता राहिली आहे आणि ती क्षमतेवरती विक्रांत सावंत काय आहे. या वेळेला चेंडू दबाव मध्ये पाडला ही इथे प्रभाव. व्हाईट +1 1+1 इथे धाव मोजली जाते. बाय 1 गेट 1 इथे दिलं गेलं. फ्री धावा बाटतोय आता. गोलंदाजी भटकला. यावेळी पुढे एकदा सलगच्या 4 चेंडूवरती 4 चौकार. नाम तो आता सुनायोगा विक्रांत सावंत उर्फ गोप्या. मला वाटतं ह्या गोलंदाजाचा थांबवणं गरजेचं. अजय भूतेने जर गोलंदाजी केली असती तर सामन्याचं रिझल्ट नक्की. आणि सलगच्या 5व्या चेंडूवरती 5वा चौकार. 6 चेंडूवरती 6 चौकाराचा कारनामा जर केला महेश केदार सर यांच्या हातातून 500 रुपये निसटणार का. याचं उत्तर द्यायचं विक्रांत सावंत. चेंडूवरती नो बॉल. विक्रांत मगाशी बोललो त्याचा राग घेतला ना वाटतं. सामना जिंकण्यासाठी 3 रनची आवश्यकता आहे. आणि विक्रांत सावंत व्हॉट अ बॅटिंग. काय फलंदाजी केली आहे विक्रांत. ओ माय गॉड विक्रांत सावंत लढलाय. काय लढलाय विक्रांत सावंत. मित्रांनो 15 चेंडूवरती 44 धावांची नाबाद विक्रांत सावंत. आणि या स्पर्धेमधला अंतिम विजेता संघ अंतिम विजेता संघ इथे आपण पाहतोय. 6 चेंडूवरती 7 चौकार.